प्रसंग तिसरा. आपुले आरतीचे अंजन, शुद्ध सत्वाचे पत्रजान, बुद्धिबोधे लेखन वर्णाक्षरी अक्षर, मनोवेगाचा पैवारू, त्यावरी बैसविला द्विजवरू, कृष्णापासी सत्वरू समूळ मूळ पाठविला. माझे पूर्व पुण्य तू द्विजवरू, कृष्ण प्राप्तीसी मज तू गुरु, मनोनी केला नमस्कारू, वेगी यदुवीरू अनावया. स्वामी चरणी ठेविला माथा, द्वारकेसी जावेजी तत्वता. प्राण वाचवा हो आता, वेगी कृष्णनाथा अनावी. द्विज पावला द्वारका, वैकुंठ कैलासाहुनी अधिका. जेथे निवास जगन्नायका, विश्वव्यापका श्रीकृष्णा. द्वारका बाह्य प्रदेशी, आराम रमवी जीव शिवांसी. वसंत विनवी सदा सुमनेसी, संताप कोणासी असेना. प्रेमे विकासली कमळे शुद्ध, रुंजी करिता कृष्ण षटपद. ऐकोनी गंधर्व जाहले स्तब्ध, सामवेद मौनावली. प्रबोध पारवे घुमघुमती, तेने वागेश्वरी चमके चित्ती. विस्मित जाहला बृहस्पती, आश्चर्य मानिती सुरवर. डोलती पै द्राक्षांचे घड, मुक्त परिपाके अति गोड. सकळ कामांचे पुरे गोड, गोडाही गोड ते गोडी. कोकिळा कृष्णवर्ण कूजती, शब्द निशब्द मधुर वृत्ती. तेने सनकादिक सुख पावती, प्रजापती तटस्थ. मयूर आनंदे नाचत, अप्सरा नृत्य तेने तटस्थ. तांडव विसरले उमाकांत, अति अद्भुत हरिलीला. शुद्ध हंस द्वारकावासी, मुक्त मोतिये चारा त्यांसी. ते देखोनिया परमहंसी, निज मानसी लाळगोटी. शुक पिंगळे अनुवादत, तेने वेदांत दचकत. अतिगुह्याचे गुह्यार्थ, पक्षी बोलत द्वारकेचे. इतर नगरांची उभवनी, तिखनावरी पाच खनी. त्याही माझी अतिदुखनी, द्वारका पट्टणी ते नाही. द्वारका पाहता वाडे कोडे, विजू पिळून घातले सडे. मुक्त पताका चहुकडे, मशक त्या पुढे सत्यलोक. द्वारकेची नवलपरी, चिंतामणीची चिंता हरी. कल्पतरूची कल्पना वारी, परिसेयाची निवारी. जडत्व काळीमा, दशेचे दैन्य निवडी. अमृताची साल काढी, स्वानंदाची उभवी गुढी. नांदे उघडी द्वारका.
द्वारके माझी शुद्ध केनी, 2 अक्षरांचे खरे नाणे. जैसे घेणे तैसे देणे, कोणासी उणे असेना. वैकुंठीची या वैभवासी, कृष्णे आणले द्वारकेसी. देखता ठक पडिले द्विजांसी, ती द्वारका कैसी वर्णावी. द्विजासी सत्वरता मोठी, नगर न पावेची दृष्टी. भितरी पातला उठा उठी, जेथे जग जेठी श्रीकृष्ण. मनवुनी द्वारका वर्णन, राहावयाचे हेची कारण. द्विजेसी देखिला श्रीकृष्ण विस्मित मन तयाचे. हेमसिंहासनी आदिमूर्ती, बैसला असे सहज स्थिती. द्विजासी देखोनी श्रीपती, भावचित्ती जाणिला. याची या आगमन विधी, थोर होईल कार्यसिद्धी. फावली एकांताची संधी, होय सद्बुद्धी ब्राह्मण. सिंहासना खालती उडी, घालुनी दोन्ही कर जोडी. नमन साष्टांग परवडी, पूजी आवडी द्विजाती. अमर करीती कृष्ण पूजा, तैशिया परी पूजी द्विजा. ब्राह्मण देव कृष्ण राजा, ब्राह्मण पूजा तो जाणे. ब्राह्मणासी मंगल स्नान, देवनी पितांबर सुमन चंदन. सन्निध बैसोनी आपण, दिधले भोजन यथा रुची. शय्या घालुनी एकांती, आरळ सुमनांची निगुती. विडिया देवनी श्रीपती, शयन करविती द्विजाती. कृष्ण बैसोनिया शेजारी, ब्राह्मणाचे चरण चुरी. येरुमनी गा श्री हरी, करी धरी कृष्णा ते. ऐके स्वामी देवादी देवा, आम्ही करावी तुझी सेवा. तू पूजितोसी भूदेवा, ब्राह्मण देव मनवुनिया. निजात्म भावे उचिते, हृदयी साहिले लाथे ते. हित नव्हेची आमुते, विपरीतार्थ फळला असे. तुझिया पूजा पूज्य जाहलो, तेने गर्वासी चढिन्नलो. कृष्ण सेवेसी नाडलो, थोर वाढलो अभिमानी. तू यज्ञ पुरुष नारायण, तुझ याज्ञिकने दिती अन्न. वृथा गेले त्यांचे हवन, कर्मठपन कर्माचे. सर्वांभूती भगवद भावो, नुपजे तवन भेटे देवो. तैसा मी ब्राह्मण नोहे पाहावो, जानसी भावो हृदयीचा. कृष्ण पुशिले स्वागत, वृत्ती आहे की निश्चिंत. चित्ती चिंता ज्या वर्तत, ते दुश्चित्त सर्वदा. जयाची चिंता निवर्तली, तयाची वृत्ती सुचित्त जाहली. त्यासीच स्वकर्मे पडली,
निजात्म फळाचे निफळे. आसोनी इंद्राची संपत्ती, तृप्ती नाही जयाची चित्ती. ते अतिशय दुःखी होती, विटंबिजे संसारी. आसोनिया अकिंचन, जयाची वृत्ती समाधान. तेने अजिता माते जिंकिले जान, बंदी जनमी तयाचा. सर्वांभूती भगवद भावो, त्यावरी स्वधर्मनिष्ठ भूदेवो. त्याची या पाऊला पाऊली पहावो, सर्वांग ओढवी. आईसी निष्ठेचे जे ब्राह्मण, ते मज सदा पूज्य जान. त्यांचे नमस्कारी मी चरण, वारंवार मस्तकी. कृष्ण दर्शनी समाधान, ब्राह्मणासी पडिले मौन. विसरला कार्याची आठवण, जाणोनी प्रश्न हरी करी. कोठोनियनी झाले स्वामी, कवन ग्राम कवन भूमी. तुमचे देशीचा देश स्वामी, प्रजा स्वधर्मी पाळी की. दुर्गम मार्ग अति संकटी, क्रमुनी आले ती आमुचे भेटी. कवन इच्छा आहे पोटी, ती गुह्य गोष्टी सांगावी. आम्ही केवळ ब्राह्मण भक्त, आज्ञा करणे हे उचित. काय अपेक्षित तुमचे चित्त, ते निश्चित मी करीन. कवन कार्याची विधी, तुम्ही आले ती कृपा निधी. ते झाली कार्यासिद्धी, जाना त्रिशुद्धी सर्वथा. ऐकोनी कृष्णमुखीची गोष्टी, द्विजे बांधिली शकुन गाठी. हर्ष ओसंडला पोटी, आनंद सृष्टी न समाई. मने वैदर्भ देशींचा राजा भीमक, जैसा वैराग्या माझी विवेक. भागवत धर्मी अति धार्मिक, शुद्ध सात्विक सत्वाचा. त्याची कन्या छिद्रत्न लावण्य गुणे गुण निधान. सकळ भूषणांचे भूषण, ते मंडन तिन्ही लोकी. उदार धीर गुण गंभीर, सज्ञान ज्ञाने अति चतुर. तुझ्या ठाई अति तत्पर, कलत्र भावे विनटली. पित्याने तुम्हांसी दिधली वधू, ऐकुनी हसिन्नला गोविंदू. हरिखेन सांभाळे स्वानंदू, दुजासी क्षेम दिधली. जे होते कृष्णाचे पोटी, त्वेची द्विजे सांगितली गोष्टी. जीवी जीवा पडली मिठी, पाठी थापटी द्विजाची. अनेक एक संवादू, तिचा ज्येष्ठ बंधू विरोधू. तेने शिशुपाळा दिदला शब्दू, लग्न परवा धरिलेसी. येची विषयी यदुनायका, आहे भीमकीची पत्रिका. ते वाचून या सविवेका, कार्यसिद्धी करावी. मग काढिली पत्रिका, कुंकुम मंडित सुरेखा.
धीर न धरवेची हरिखा आवडी देखा चुंबिली पत्रिका देखोनी कृष्णनाथ श्रवणार्थी आर्तभूत एका जनार्दनी विनवीत पत्रिकार्थ परिसावा इति श्रीमद्भागवते महापुराणी दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मती रुक्मिणी स्वयंवरे तृतीय प्रसंग।